कोलगाव सिंधुदुर्गातील एक शांत गाव, पण गेल्या काही वर्षात या गावची ओळख एका दर्ग्यामुळे राज्यभर पसरली। स्वप्नात दर्गा आला, पूजन करण्याचा आदेश मिळाला, इथं नवस बोलला तर इच्छा पूर्ण होते, अशा अनेक कथा आणि दावे गावोगावी पोहोचू लागले। आणि त्यानंतर सुरू झाली भाविकांची मोठी गर्दी। श्रद्धा वाढली, नवस वाढले, आर्थिक व्यवहार वाढले, पण याचबरोबर वाढू लागलेत अनेक प्रश्नही। हा दर्गा उभारण्यामागचं सत्य काय आहे? लोकांच्या श्रद्धेचा आधार घेत इथे एक वेगळीच व्यवस्था उभी करण्यात आली आहे का? आणि राऊत प्रकरणात अटक झालेल्या फिरोज बाबाचं नाव पुन्हा चर्चेत का आलं? पाहूयात कोकण सात लाईव्हची विशेष इनसाइड स्टोरी। स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार सुरुवातीच्या काळात या ठिकाणी फारशी वर्दळ नव्हती। गावातील हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी एकत्र येत या ठिकाणच्या उभारणीत हातभार लावला। श्रद्धा होती, विश्वास होता आणि सामाजिक सलोख्याचं वातावरणही होतं। मात्र कालांतराने या ठिकाणाबाबत एक वेगळीच चर्चा सुरू झाली। दर्गा स्वप्नात येतो, पूजन करण्याचा आदेश देतो, इथं नवस बोलल्यास इच्छा पूर्ण होते, अशा दाव्यांमुळे अनेक भाविक इथे येऊ लागल्याचं स्थानिक सांगतात। या दाव्यांचा कोणताही अधिकृत किंवा वैज्ञानिक आधार उपलब्ध नसला तरी अशा कथांमुळे भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून आलं। भाविक वाढले, गर्दी वाढली आणि त्याचबरोबर आर्थिक व्यवहारही वाढल्याची चर्चा सुरू झाली। स्थानिकांच्या आरोपानुसार सुरुवातीला ज्यांनी या ठिकाणासाठी मेहनत घेतली त्यांनाच नंतर दुय्यम वागणूक मिळू लागली। त्याची जागा घेतली मोठे पैसेवाले आणि राजकारण्यांनी। सुरुवातीला सोबत असलेल्या अनेक स्थानिकांना हळूहळू बाजूला करण्यात आलं। बाहेरून येणाऱ्या लोकांना अधिक महत्त्व दिलं जाऊ लागलं। श्रद्धेचं केंद्र म्हणून सुरू झालेल्या या ठिकाणाभोवती आर्थिक हितसंबंध निर्माण झाल्याची ही चर्चा स्थानिकांमध्ये आहे। मोठमोठ्या गाड्या घेऊन येणाऱ्या धनदांडग्यांच्या वर्दळीमुळे हा भोंदू बाबा हवेत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं होतं। याच काळात आणखीन काही गंभीर चर्चा परिसरात सुरू झाल्या। श्रद्धेच्या नावाखाली अघोरी स्वरूपाचे काही प्रकार सुरू असल्याचा दावा काही स्थानिकांकडून केला जातो। मात्र या दाव्यांना पुष्टी देणारे अधिकृत पुरावे अद्याप समोर आलेले नाही। त्यामुळे या बाबींची सत्यता तपासातूनच स्पष्ट होऊ शकते। आम्ही पते यांच्यानी पण बघू नसतात, त्यांच्या घरातल्या बालमजुरांचा बघू नसतात, हे गोष्टी ते नसतात। तो काय आपलं काम केलं नाही, त्यांचं काहीतरी काम होतं, इल्ली का नाही इल्ली या परमेश्वराला माहिती। का आम्ही का स्वतः ऍक्च्युअली ते कधी गाडी घेऊन येताना ते विनायक रावता काय बघू नये। मी आजपर्यंत राजकारण फक्त टीव्हीत बघले होतो, तर आपण कधी आपले संपर्क आम्ही काय कामाच्या पुढे असतो, त्यामुळे आमचा त्यांचा विषय माहिती नाही काय मोठं रिस्यूचं काय विषय नाही। आणि त्याच्यासून एक अंदाज काही गोष्टीचं नाही, सगळं आहे फुलांनी काम, जेव्हा फुला चढायना किंवा चादर घालणं ह्याच काम असतात, मग बाकी काय काम नसतं। सर म्हणलं इला तुमच्या लक्षात म्हणलं बाबा काहीतरी हाडून करतं, ह्या आडा कोंबे आडा तर असली काम होणार नाही, बकरो आडा ह्या काम होणार नाही यांच्याकडे। जादू टोंड करूचं काही विषयच नाही असं, तर कोणी सिद्ध करून त्यांनी दाखवतं का जादू टोंड केलं असं दाखवत ते माझ्यावर केला काय केलं असं काय काय हे असं ह्या नाही असा ह्या कसा ह्या एक राजकारण त्यांचा असा फक्त काही कोणीतरी त्याच्याशी ह्या केला आणि ह्यांच्याशी ह्या करा असं विषय केलेलो हा। म्हणजे आता ते काय किती तो देवा आपल्या देवाचाच काम करता, बाहेर आजूबाजू कामं करणार नाही, त्याच्याशी उलटसुलट काम करणार नाही म्हणलं। आणि तो तुमचा समजा काम असेल तर तुमचं सुद्धा सांगतो, तुमच्या बा देवाक पाणी होते आणि मग माझ्याकडे प्रयत्न करा असं विचार नाही का तुमच्या देवाक टाकाने माझ्या देवाक विचारा असं काय नाही। हे गोष्टी नुसते असे ह्या असत। चादर चढू गेले ते देवळात चढत होता, बालका जाणत नाही त्याच्यात, पुरुषच जातात देवात। ते 4 इंची दर्गा आता समोर देवाची आपण इल्ली आधी केली नाही असं हातान ती ऑटोमॅटिक ती ह्या इल्ली आहे कोणाची पुण्यतिथी असताना तिची मिया साहेबांची पुण्यतिथी त्यांची ती इल्ली आहे। हो ती मागली त्यांच्या बाबा आमच्या मशिदीसमोर असा जाता त्यांच्याने मग तिकडे दर गुरुवारी सोमवारी चादर चढवतात का, बाकी काय काम नाही त्यांच्याकडे। म्हटलं हाच काम करतो मी, त्याचा करतो खोटा असा खोटा काम होणार ना। आणि एक लक्षात ठेवा खैच्या देवाला खोटा काम कधी होणार ना, परमेश्वराच्या मनाचा तास होता। फक्त काय आमका तुमका काहीतरी बरा नाही होणार जरा ते त्याच्यासाठी आम्ही काही भटाकडे जातो, कोणाकडे जातो, आमचं कामच असतं। जाऊ कसा की लहान मुलासाठी गोरवत असते किंवा काय असतं तर ती काम करतं, असं बाकी असं खोटा काम करणार होतं कधी नाही। इकडे नाही करत, इकडे नाही करत। तो माझो मेवनो सक्को मेवनो आणि
त्याच्यामुळे आम्ही जास्त करून आमचं काय काम नसतं, त्यामुळे असं बोलणं चालणं आमचं सगळं म्हणलं घरातलं जातं. पण काय काम नाही ना आपलं, त्याच्यामुळे काय जास्त आम्ही विचारलो नाही बा तुझं काय काम असा, त्याच्याकडे काय केलंय काम असा. पण विनायकरावचं सुनेक मी कधी इतकेच बघूक ना, तसं तर माझा दिवसातून 4-5दा जाणं येणं रस्त्यावरून असतात. आणि कधीतरी आठवड्यातून एकदा मी इकडे येतो. नाही नाही, इकडे असला ह्या इकडे काय होणार नाही, जादू तोंडा ह्या कोणाकडे होणार नाही आमच्याकडे. आणि ह्या घरात कोणाकडे विचारलं तर असली कामं करणार नाही, म्हणजे आज्या पंजापासून करतात, आताचेच नाही सर. आता समजा नवीनच जो करणार ना त्याचे आजोबाचे आजोबा त्यापासून पूर्वीपासून म्हटलं ते लगेच होते का होत, नवीनच असं नाही म्हणलं पूर्वजापासून असा. पण इकडे पैसे विषय घेणत नाही पण. काल सकाळी 11 वाजता नेलं आम्ही. त्यांना विचारलो तिकडे ना, मी जाऊ ना, ती माझी बायको आणि त्याची बायको आणि ते भाऊ गेले आणि त्याची बहिणी गेले. त्यांनी विचारलं तिथे मला मुंबईच्या प्रमाणे आमका त्यांना मुंबई नेऊन ठाण्यात चौकशी करून सोडणार. हो, चांगलेच लोक येतात, आपलं काम असतं तर चांगले चांगले लोक येतात, असे येणच नाही कसे सांगा, चांगलेच लोक येतात, खराब लोक येणच नाही कसं. वाईट सुद्धा कोणाचा असला तर बरा नाही, कोण नाही तर त्यासाठी येतात, नुसतं येणच नाही. आपला आमचा वाईट करूचा असले वाईट काम आमच्याकडे होणच नाही पूर्वजापासून. विनायक राऊत प्रकरणात फिरोज बाबाला अटक झाल्यानंतर या सर्व जुन्या चर्चांना पुन्हा उधाण आल्या. वर्षानुवर्ष उपस्थित होत असलेले प्रश्न पुन्हा ऐरणीवर आले. नेमकं श्रद्धेच्या नावाखाली काय घडलं? स्वप्नांच्या कथा कोणी आणि का पसरवल्या? दैवी शक्ती अंगात येतात या दाव्यांमागचं सत्य काय? राजकारण्यांची या ठिकाणी वाढलेली ये-जा केवळ ही श्रद्धेपोटी होती की त्यामागे आणखीन काही कारण होतं? आणि सर्वात महत्त्वाचं, लोकांच्या श्रद्धेचा वापर करून कोणाचं साम्राज्य उभं राहिलंय का, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. कारण श्रद्धा ही माणसाला जगण्याची ताकद देते, पण जर त्याच श्रद्धेचा वापर अंधश्रद्धा पसरवण्यासाठी, प्रभाव निर्माण करण्यासाठी आणि आर्थिक फायद्यासाठी झाला असेल तर ते चुकीचं आहे. कारण प्रश्न श्रद्धेचा नाही तर श्रद्धेच्या नावावर उभ्या राहिलेल्या सत्याचा आहे. ब्युरो न्यूज, कोकण 7 लाईव्ह.